कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राइब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणार एक नातं विश्वासाचं. साडेचार वर्षात काय केलं हे पालकमंत्र्यांनी सांगावं. मी सुरू केलेली विकास कामे विरोधकांनी राजकीय सुडापोटी बंद केली. सीव्हिल झाला असता तर जिल्ह्याचे चित्र बदललं असतं. आधी एखादी बालवाडी सुरू करावी, मग कॉलेज बांधायची भाषा करावी. दीपक केसरकर यांच्यासारखा कृतज्ञ माणूस बघितला नाही. माझ्या वाटेला कोणी येऊ नये, वाटेवर येणाऱ्यांना साफ केल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला एक संधी द्या. मी ती संधी सुवर्ण संधी करून दाखवी. पाहुयात कोलगाव विश्वास यात्रेतील नारायण राणे यांची तुफान फटकेबाजी. आमच्या काही पत्रकारांनी प्रश्न विचारला, मला नाही विचारला, मला विचारत नाही. यात्रा काढायची वेळ का आली? मला असं वाटलं सगळ्यांना आपण नेहमीच जातो, पण यात्रेच्या माध्यमातून फिरल्यास लोकांना भेटता येतं, लोकांशी चर्चा करता येते, लोकांच्या काय समस्या आहेत ते जाणून घेता येतात. या सरकारबद्दल, सरकारमधील पक्षांबद्दल साडेचार वर्षात सत्ता केल्यानंतर काय वाटत हे जाणून घेण्यासाठी आमची यात्रा. अच्छे दिन आने वाले थे क्या काय झालं त्याचं, तोही प्रश्न लोकांना विचारूया. अजूनही वाट पाहताय का आजचे दिन येतील म्हणून? पाच कोटी तरुण नोकऱ्या मिळणार होत्या, काय झालं? सावंतवाडीत 50 तरुण नोकऱ्या मिळाल्या का? त्याची माहिती घ्यायची होती. शेतकऱ्यांच्या नावावर 15 लाख रुपये जमा करू, खरंच अकाउंटवर जमा झाले का? मंत्री इतके काही सावंतवाडीचे पालकमंत्र्या बोलल्यात बऱ्याच पत्रकारांना दुःख वाटले, प्रिय आहे पत्रकारांना. 15 लाख रुपये जमा झाले का? एक तरी माणसाने, एक तरी शेतकऱ्याने सांगावं की आमच्या नावात 15 लाख रुपये जमा. कणकवली, सावंतवाडी या जिल्ह्यात सर्वत्र हे सगळे धंदे व्यवसाय चालू आहे. वाणी व्यवसाय बंद आहे, क्रेशर बंद आहे, परवानग्या मिळत नाहीत आणि मिळाले तर पैसे द्यावे लागतात कलेक्टर कार्यालयात, तेव्हा पुढे काम. ही परिस्थिती सध्या, त्या परिस्थितीवर कोण कोण उघडत नाही, कोण लिहित नाही, कोण बोलत नाही, फक्त प्रशेष आणि काही पत्र तिथे आलं बोलण्या अगोदर पालकमंत्र्यांनी 4 वर्षात काही सावंतवाडी सांगितलं ते वाफोली एकटे चष्म्याची फॅक्टरी उभारणार. चष्मे वाटायला लागले असतील, विक्री चालू झाली असते, मला माहित नाही, पत्रकार माहिती देत उद्या. कापबॉक्सची फॅक्टरी उभारणार असे सांगितलं. उत्पादन सुरू झालं का मला माहित नाही, उद्या मला माहिती पत्रकारांद्वारे. सावंतवाडी येथे इन्फॉर्मेशन सेंटर IT उभारणार असे सांगितलं. कधी उभारणार आणि इन्फॉर्मेशन आम्हाला कधी मिळणार वाट बघूया. सावंतवाडीला 1 लाख लोकांना इंटरनेटवर सेटअप बॉक्स मोफत देणार अशा अनेक वर्गणा सांगण्यात आल्या. मी निवडून मला द्या, मी या तालुक्यात माझं घर बांधणार, मी या तालुक्याचा रहिवासी होणार,
लोक म्हणे साडेचार वर्षाने अजून बांधलं नाही भर मिळ तुमचं काहीतरी चुकत ते बोलत ते घर बांधणार पण जोड्या बांध मध्ये नाही गोव्यात गोव्यात घर काय झालं दोडा मार्ग मध्ये नाही वेगवेगळ्यात नाही सावंतवाडीत नाही पाणी आणि केबल टाकायचे दोनच प्रश्न शिल्लक राहिले होते ते 6 महिन्यात पूर्ण होऊ शकत होते साडेचार वर्षात ते दोन्ही कामं झाली नाही आणि झाली नसतानाही आता निवडणूक येते मी काहीतरी केलं दाखवायला प्रभूना ठेवलं बाजूला आणि प्रभूना सांगितलं मला एक दिवस फक्त परवानगी द्या विमान उतरवायला शासनाच्या परवानग्या नसतानाही विमानतळ विमान वाहतूक केला उपलब्ध नसतानाही परवानगी नसतानाही मुंबईमध्ये वाघवा बिल्डरच विमान भाड्याने आणलं 10 लाख रुपये भाडा देऊ आणि उतरव आलं आणि गेलं गणपतीच्या दिवशी पुढे काम साडेचार वर्ष लागतात विमान वाहतूक सुरू करायला सीमा सुरू करायला 4.5 वर्ष लागतात 100 कोटी रुपये जागा संपादन करण्यासाठी मी जमा केले होते कलेक्टर तिजोरी ते खर्च करून टाकले सिलवण झालं असतं जिल्ह्याचं स्वरूप बदललं पर्यटन जिल्हा म्हणून विकासाकडे झेप घेतली असती या जिल्ह्याने पण काय बांधव रेडी बंदर विकास या जिल्ह्याचा व्हायचा असेल तर एक बंदर होणं आवश्यक फक्त बोलायचं जिल्ह्यात जायचं थापा मी एवढे एवढे पैसे आणले कुठे गेले कुठे पैसे गेले काय जिल्ह्यात ते रक्त आहे पत्रकारांना कुठून येतो पण अवस्था वाईट आहे जिथे 15 मिनिटं लागतात तिथे पाऊस असत हायवे तर सोडा चौपदरीकडे होता त्यानंतर अंतर्गत रस्ते परवा कणकवली आचला गेलो बघा गाडी बसलो असं वाटतं की देव येतोय आपल्यावर खडखड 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 ते मालवणचे कणकवलीला आलो दुसऱ्या मार्गाने तिथे वेगुर्ला गेलो तिथे काय झालं 14 साला पण रस्ते तुळतुळीत होते अगदी गावामध्ये वाडीमध्ये जायमध्ये आताची परिस्थिती का डोळे नाही का चष्मा लावून दिसत नाही आरोग्याच्या व्यवस्थेच दैनीय आहे गावच्या हॉस्पिटलमध्ये येतात आणि परिस्थिती बघा किती डॉक्टर आहेत किती मशीन चालू आहेत आणि पेशंटवर उपचार होतात तर जरा जा आणि मला सांगा बांधव मी मंत्री आणि पालकमंत्री असता 1995 नंतर मी जिल्ह्याचा जो विकास केला मंत्री झाल्यावर त्याच्या जवळपास तरी एक पाऊल तरी आहे सरकारी पैशातून तर कामं केलीच केली रस्ते पाणी विजळी शाळा आरोग्य पाडबंधारे किती पाटबंधारे सुरू केली सुरू आहे पैसा दिला का या पाटबंधाऱ्याला नाही विचार धर्मजवाडीला आहे देवगडला काळंबाला आहे किल्लारीला आहे हे मोठे झाले मंत्र्यांना आहे छोट्यांना आहे सगळं बंद सगळं बंद कोण आवाज काढत नाही सत्ता लोक बोलत नाही का बोलत पत्रकार पाटबंधारे पूर्ण झाले असते तर आपला जिल्हा सिंचन क्षमतेमध्ये महाराष्ट्राची 18% सिंचन क्षमता आज आहे महाराष्ट्राबरोबर 18% बरोबरी आपल्या जिल्ह्याने केली असती जर मी सुचवलेले मी मंजूर केलेले पाटबंधारे ना आर्थिक तरतूद देऊन पूर्ण केली तर आपण पण महाराष्ट्राबरोबर 18% बागायतीला शेतीला प्यायला पाणी पाणी उपलब्ध होईल का नाही करत मी करू शकतो तुम्ही का नाही करू शकत
मी आमदार असताना करू शकतो, मंत्री असताना, उन्नती पक्षाध्यक्ष असताना, मुख्यमंत्री असताना केलंच नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरकारी पैशातून जाऊया वृत्तपत्रात बांधतो लोकसभा. काय बातमी? बेकायदेशीर हॉस्पिटलचं बांधकाम सुरू आणि लोकसत्ता सत्ता उमटा उमटा फोटो. बेकायदेशीर हॉस्पिटल सावंत करून बांधत मला चालेल का? सेवा देत असेल तर चालेल. सेवा पण आमचं बेकायदेशीर होत. पडवाडी घटकाची एक गोष्ट मी सुरू केली. ज्या पत्रकारांनी फोटो छापत जाऊन पाव मला सांगावं, मी हॉस्पिटल फिरून दाखवतो कसं हॉस्पिटल राज्यात एक तरी दाखवा आणि देशात एक तरी दाखवा कसं हॉस्पिटल. सर, मी राजकारणात निवृत्त होईल. त्या मशाने पहा, अमेरिकन मशाने, जर्मन आहे, जपानचे आहे, हे हॉस्पिटल का काढलं ते पण मुद्दाम सांग. मुद्दाम माझे वडील वयाच्या 52 वर्षी गेले. मी मुंबई होतो लहानपणापासून. ते आजारी पडले आणि योग्य उपचार कणकवली त्यांना मिळाला नाही आणि मग ते गेले. माझ्या वडिलांबद्दल जे घडलं त्या जिल्ह्यातल्या अन्य व्यक्तीबरोबर असं घडू नये. एक ना एक दिवस आपण हॉस्पिटल बांधलं. ज्या परिस्थिती आली त्या वेळेला मी जागा मिळाली. कोणी फुकट दिली नाही, विकत जागा घेतली, बाजार भावाप्रमाणे जागा घेतली आणि पडवे येथे हॉस्पिटल बांधायला सुरू केलं. ते 4th वर्ष. 3 वर्ष पूर्ण लागली. 14 महिना आहे. 4 महिने या 27 तारखेला हॉस्पिटल पूर्ण. असा हॉस्पिटल आपण करू सगळ्या प्रकारचे उपचार होतील. तर 2 डिपार्टमेंट सोडली तर 7 डिपार्टमेंट चाललंय. 2 डिपार्टमेंट फक्त चाललंय. सांगा मला बरं, मी मानलं परवानगी आहेत की नाही तुम्ही सरकारला विचारा, मंत्र्याला सांगा, तुम्हाला प्रश्न टाक आणि विचार आमदार असतील शिवसेनेचे त्यांना विचारायला सांगा. मी कॉलेज काढू शकतो, इंजिनिअरिंग, मी मेडिकल म्हणजे हॉस्पिटल काढू शकतो. 650 बेड एक दोन नाही, 200 कोटी रुपये घातले. पालकमंत्री आणू शकलो नाही, कशाला वार्ता करतोस? बातम्या येतात, वृत्त होतात, डॉक्टर कमी आहे, डॉक्टर कमी आहे. सांगा ना त्याला जाऊन. आता माझे मीटिंगचे ब्रीफिंग देता ना तरी सांगा. असं असं बोलले तुम्ही काय केलं नाही पुढे बालवाडी राज्यात परराज्यात चालू केली तर सांगा. काही करू शकलं नाही, करू शकणार नाही. माझा कामाचा आणि कार्याचा पाठपुरावा करण्याची क्षमता पालकमंत्री काय शिवसेनेमध्ये कोणाची नाही आणि या जिल्ह्यांचा बीजेपीची बीजेपी. म्हणून आहे, म्हणून विश्वास यात्रा आहे. आम्ही बोलतो ते करतो, मी बोललो आणि केलं नाही असं एकही घटना नाही. एकही ज्या ठिकाणी सांगितलं मी हॉल बांधून देणार, हॉल बांधून देतो. अद्याप काय मी त्याला सांगितलं त्या परत जाऊ नका त्याच्याकडे. हॉल तुम्हाला मी बांधू. बघा, वर्षभरात मी हॉल बांधून देईन. वर्षभरात पुढच्या वेळेला दोडा मारणारा मी पुढच्या वर्षी जाईन त्या हॉलमध्ये येतील. हिम्मत पाहिजे, करायपणा पाहिजे, कर्तृत्व पाहिजे. नुसतं खापा मारून खोटं बोलून
कुठकड बोलत होते सरनी 2009 आमदार तुझ्याबद्दल काय बोलू नको. माझ्या आयुष्यात असा कुटुंब माणूस मी पाहिला नाही बैमान. रोज सकाळी मी टायर वर भय लागलो तर मला आमच्या हॉलमध्ये हा एक गुच्छ एवढाचा खाली वाटत काय खाल काय करा फोन सरांशी बोला मला तिकीट मिळून जाऊ मिळून गेले म्हणजे काय वाक्य असं तर माझा आक्षेप तुमच्यासाठी खडबडणारे लोक तुम्हाला न्याय मिळवून देणारे
लोकांकडे आपण मतदान आणि काम आणि कार्य प्रचार करावा ही माझी तुम्हाला विनंती आहे आणि म्हणूनच तुमच्याकडे मी आहे. विश्वास यात्रेच्या मागे काही काही शब्द पाहिजे तर आमचा शब्द कसा होता त्या पत्रकाराने विचारलं तरी एखादा शब्द आम्हाला द्यावा